नमस्कार, मी अभिजित. गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या बुलेटिनमध्ये 3 महत्त्वाच्या घडामोडी मी घेऊन आलेलो आहे. राज्यात ज्या 3 महत्त्वाच्या घडामोडी घडल्या त्यापैकी पहिली म्हणजे तरुण तेजपाल प्रकरणात एक नवीन ट्विस्ट आला आहे, ती पहिली घडामोड आहे. त्यानंतर जे भूमिपुत्र विधेयक आहे त्यावरती काँग्रेसनं आपली परत एकदा सरकारवरती टोप दागण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तिसरी म्हणजे जी मडगाव अर्बन बँक आहे त्या बँकेसंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतला आहे. या तिन्ही बातम्या आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. पहिल्यांदा जसं मी तुम्हाला सांगितलं, तहलकाचा जो तरुण तेजपाल आहे, जो आपल्या सहकारी तरुणी आहे तिच्या लैंगिक अत्याचार प्रकरणी त्याची निर्दोष मुक्तता झाली खरी, पण पुढील जी सुनावणी आहे त्याबाबत त्याचा जो वकील आहे त्याने मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाकडे एक याचिका दाखल करत मागणी केली होती की इथून पुढची जी सुनावणी आहे ती सुनावणी ऑनलाईन घ्या. पण जो सरकारी वकील आहे त्यांनी याच याचिकेवर आक्षेप घेत ही सुनावणी ऑनलाईन न होता ऑफलाईनच घ्या अशी विनंती केली आहे. आणि याचंच उत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा जो वकील आहे तरुण तेजपालचा त्याने थोडासा वेळ वाढवून मागितलाय. आणि त्यामुळेच आता ही जी सुनावणी आहे ती 31 ऑगस्ट रोजी होणार आहे. म्हणजे 31 ऑगस्ट पर्यंत या प्रकरणात कुठलीही सुनावणी न्यायालय करणार नाहीये. मग आता ही सुनावणी ऑनलाईन होते की ऑफलाईन होते हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरी महत्त्वाची घडामोड, ज्या एका प्रकारामुळे आपला अधिवेशनात गदारोळ झाला, अधिवेशन गाजलं ते गोंधळामुळे, गोवा विधानसभेचं अधिवेशन, त्यातलं प्रमुख आणि मुख्य कारण म्हणजे भूमिपुत्र विधेयक. सरकारने जे भूमिपुत्र विधेयक सादर केलं त्यावरती विरोधकांनी प्रचंड गदारोळ घातला. सरकारवरती अनेकदा तोफ डागण्याचा प्रयत्न केला. पण आज काँग्रेसनं पुन्हा एकदा सरकारला लक्ष केलेलं आहे. काँग्रेसचे जे आमदार आहेत त्यांनी सरकारवरती आरोप केलेला आहे. काँग्रेसचे आमदार अलेक्स रेजिनाल्ड लॉरेन्स यांनी सरकारवरती असा आरोप केला आहे की या विधेयकाच्या पाठीमागून जे मूळ गोमंतकीय आहेत त्या गोमंतकीयांना अल्पसंख्याक करून बाहेरच्या लोकांना गोव्यात बसवून आपला मतदार वाढवण्याचा प्रयत्न गोवा सरकार आणि भाजप सरकार करत आहे असा थेट आरोप भाजपवरती केला आहे. आपल्याला माहिती आहे की या विधेयकावर सरकार बरंच बॅकफुटवर गेलतं. अनेक प्रतिचर्चा या विधेयकावर झाल्या, पण आता ही टीका सरकारच्या जिव्हारी लागणार हे मात्र नक्की. आणि भाजप या सगळ्याला उत्तर कसं देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तिसरी महत्त्वाची घडामोड जी आपली मडगाव अर्बन बँक आहे, डबघाईला आलेली बँक. होय, मी जाणून बुजून हे विधान करतोय. डबघाईला आलेली बँक आहे कारण रिझर्व्ह बँकेने ही बँक बंद करण्याचा निर्णय यापूर्वीच घेतलेला आहे. पण हा निर्णय घेताना जे देयक आहेत त्यांचे देय देण्याचा निर्णयही सरकारकडनं आणि बँकेकडनं घेण्यात आला होता. पण इरेग्युलरिटी त्याच्यात होती आणि आता यावरच सरकारतर्फे एक अधिकारी आहेत जे सरकारमध्ये खूप वर्ष कार्यरत होते, माजी अधिकारी आहेत, त्यांचं नाव आहे SV नाईक. ह्या सनदी अधिकाऱ्याची नियुक्ती केलेली आहे जेणेकरून जे देय आहेत ते देय लोकांना वेळेवरती देऊन जी बँक डबघाईला आलेली आहे त्याचं नुकसान आपल्या कस्टमरपर्यंत पोहोचू नये याचा पूर्णपणे सरकार काळजी घेताना दिसत आहे. तर ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या 3 घडामोडी. अशाच अनेक घडामोडी आणि अपडेट जाणून घेण्यासाठी गोमंतकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा.